गजवदना गौरी नंदना हे गजवदना गौरी नंदना प्रणव ओंकार गजवदना गौरी नंदना प्रणव ओंकार गजवदना गौरी नंदना प्रणव ओंकार
कैलासपती माझा मागण्यांची शरण सेवा करी असलेली हे काय तुझी दीनवाणी हा पैकी आणि या रंगमंचात प्रकट झालो बघ चांगले असतात या गणपती माझ्या हास्यातला काळ आणि अवधूत यांच्या योगे कमी येणाऱ्या सर्व विकासाचा अन्य काही सुखकर्ता दुःखहर्ता Adriano